आपण पेशी रचना आणि सूक्ष्मजीव हा घटक बघत आहोत. या घटकामध्ये जे पेशी आहे या पेशी विषयी आपण अधिकची माहिती पाहूया. तर पेशीचा शोध कसा लागला, तर 1665 मध्ये रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने बुचाच्या झाडाचा एक काप घेतला आणि हा काप सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. त्यावेळेस त्याला तो काप छोट्या छोट्या खोल्या किंवा छोटे छोटे कप्पे असणारा वाटला. तर त्याने त्यावरून असा अंदाज लावला की ही सेल म्हणजे छोटी खोली तर नाही, ही सेल म्हणजे छोटा कप्पा तर नव्हे. लॅटिन भाषेमध्ये सेल या छोट्या खोलीला किंवा कप्प्याला सेला असे नाव आहे आणि त्या सेलावरून मग सेल असे नाव पडले आणि रॉबर्ट हुक पासून आपण सेल हे नाव प्रचलित करतो. तर रॉबर्ट हुकने मृत पेशीचा शोध लावलेला आहे, परंतु जसा जसा काळ पुढे सरकत गेला तसे या पेशीमध्ये वेगवेगळे शास्त्रज्ञ येत गेले आणि पेशीचा नवीन उलगडा आपल्याला होत गेला. जसे की थिओडोर शॉन आणि एम जे स्लाइडेन या दोन शास्त्रज्ञांनी आपल्याला असं सांगितलं की सजीवांचा मुख्य घटक हा पेशी आहे, म्हणजे सजीव जो बनलेला आहे हा या पेशीपासून बनलेला. तर आपल्याला 1885 मध्ये विर्शा या शास्त्रज्ञाने सांगितलं की पेशी हा ही जी आहे ही पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीपासूनच नवीन पेशी निर्माण होते. म्हणजे पूर्वी जर पेशी अस्तित्वात असेल तरच नवीन पेशीचा जन्म होऊ शकतो हे आपल्याला विर्शा यांनी सांगितलं. पुढे आता या पेशीचं मोजमाप कसं करायचं, कारण पेशी हे आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. तर पुढे चालून आपल्याला अँटनी लेव्हेनहुक पहा, पेशीचा शोध जो लावला तो रॉबर्ट हुक यांनी लावला आणि म्हणून मी म्हणतो अँटनी लेव्हेनहुक पहा रॉबर्ट हुक लेव्हेनहुक हे आपल्याला यमक वाटतं आणि आपल्याला समजायला सोपं वाटतं म्हणून रॉबर्ट हुक आणि लेव्हेनहुक. तर रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला, अँटनी लेव्हेनहुकने आपल्याला पेशी अधिक प्रकारे चांगल्या प्रकारे समजावी म्हणून वेगवेगळे भिंग एकत्र आणले आणि हे भिंग एकत्र आणून सूक्ष्मदर्शक बनवला. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सूक्ष्मदर्शक पाहायचा आहे का, तर बघा मी तुम्हाला एक सूक्ष्मदर्शक दाखवतो. तर अशा प्रकारचा हा सूक्ष्मदर्शक असतो. हा आपल्याला सर्वप्रथम याची माहिती जी आहे याची माहिती आपल्याला अँटनी लेव्हेनहुक यांनी सांगितलेली आहे. बालमित्रांनो, हा सूक्ष्मदर्शक, तर याच्या काही भागांची मी तुम्हाला माहिती सांगतो. तर हा जो आहे हा आहे नेत्रभिंग, म्हणजे आपण यामधून खाली काय सूक्ष्मजीव कोणता ठेवलेला आहे तो आपण पाहू शकतो. नंतर ह्या प्रकारचं जे तुम्हाला दिसते आहे हे आहे वस्तुभिंग, म्हणजे या मंचावर आपण वस्तू इथं ठेवल्यानंतर यामधून आपण तिला कमी जास्त किंवा कमी आकार किंवा जास्त आकार करून पाहू शकतो. खालचं हे हा जो भाग दिसतो तुम्हाला याला पाया म्हणतात आणि हा जो भाग दिसतो याला प्रकाशभिंग म्हणतात. म्हणजे आपण मंचावर एखाद्या पाण्याचा थेंब ठेवल्यानंतर त्यामधले जे सूक्ष्मजीव आहे हे आपल्याला अधिक स्पष्टपणे पाहण्यासाठी या प्रकाशभिंगाचा उपयोग होतो. आता यामध्ये आपण कशा प्रकारे पाहू शकतो, तर सूक्ष्मजीव हे फार छोटे छोटे असतात, म्हणजे ते मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर मध्ये असतात, ते आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसू शकत नाही. तर एक सेंटीमीटर म्हणजे 10 मिलीमीटर, 1 मिलीमीटर म्हणजे 1000 मायक्रोमीटर आणि 1 मायक्रोमीटर म्हणजे 1000 नॅनोमीटर. यावरून तुम्हाला कल्पना येईल की पेशी हे किती सूक्ष्म आणि सूक्ष्म असते. तर हे जे मायक्रोस्कोप आहे, म्हणजे हे जे उपकरण आहे, या उपकरणाशिवाय आपण उघड्या डोळ्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पेशी पाहू शकत नाही. आणि हे आपल्या विज्ञानामध्ये महिलाचा दगड आहे, यामुळे आपण जास्तीत जास्त संशोधन करू लागलो. मित्रांनो बघा, आपण आता एक कांद्याचा पापुत्रा घेऊन आपण तो कांद्याचा पापुत्रा कशा प्रकारे यामधल्या सेल आपल्याला दिसतील तर याचा छोटासा आपण प्रयोग करून पाहूया. बघा या कांद्याच्या पापुत्र्यावर आपल्याला आयोडीनचे विरल आयोडीनचा एक थंब टाकावा लागेल. कशासाठी, तर अधिक चांगल्या प्रकारे आपण पेशी पाहण्यासाठी. तर हा कांद्याचा पापुत्रा ज्यावेळेस आपण सूक्ष्मदर्शिकेखाली म्हणजे आपल्या मंचावर आपण ठेवतो त्यावेळेस पाहल्यानंतर हा कांद्याचा काप आपल्याला, म्हणजे कांद्याच्या कापामध्ये आपल्याला छोट्या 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 खोल्या असलेल्या आपल्याला
दिसतात, अधिक स्पष्टपणे दिसतात। तर हे उपकरण आल्यानंतर आपल्या विज्ञानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे आणि मग सेलचा आणखी पुढे जास्त अभ्यास झालेला आहे। तर अशा प्रकारे आज आपण पेशीचं मोजमाप कसं करायचं आणि त्याचं निरीक्षण कसं करायचं हे थोडक्यात आपण शिकलेलो आहे।